नमस्कार. आज गाव सोडून खूप वर्षे झाली. आज गाव सुटले या विषयावर माझे मनोगत व्यक्त करताना खूप भावूक झालो. गाव म्हणजे फक्त 4 घरे किंवा रस्ता नसतात. गाव म्हणजे आपले बालपण, आपली माणसं, आपली संस्कृती आणि आयुष्यभर जपून ठेवावा अशा आठवणींचा खजिना असतो. गाव सुटले पण त्या मातीचा सुगंध अजूनही मनात दरवळतो. आईविषयी बोलावं तेवढं कमीच. आई साधी होती, पण तिच्या मायेत संपूर्ण जग समावेल एवढी ताकद होती. तिच्या हाताचा घास आणि तिचा प्रेमळ स्पर्श आजही मला आठवतो. बाबा मात्र कडक होते. चूक झाली की रागवायचे, कधी मारही पडायचा. तेव्हा तो राग वाटायचा, पण आज समजते त्या प्रत्येक ओरडीमागे, प्रत्येक मारामागे आपलं चांगलं भविष्य दडलं होतं. डोंगरावरची ती भटकती, उन्हाळ्यातले आंबे, काजूच्या बागा, मित्रांसोबतचे बेफिकर दिवस, हेच तर माझं खरं आयुष्य होतं. गाव सुटलं, माणसं दूर गेली, पण आईची माया, बाबांची शिस्त आणि काकींचे दिलेले संस्कार माझ्यासोबत कायम राहतील. काकींचं दुकान लहान होतं, पण दुकानात बसून मारलेल्या गप्पा आणि आयुष्य कसं जगायचं हे समजून सांगणारी माझी मायाळू काकी. आज गाव दूर आहे, पण त्या आठवणी माझ्या प्रत्येक श्वासात जिवंत आहेत. डोंगरावरून वाहणारा थंड वारा, सकाळी पक्ष्यांची किलबिल, पावसात हिरवागार झालेला निसर्ग, हे सगळं डोळे मिटले की अजूनही डोळ्यासमोर उभं राहतं. काजूच्या बागा, नदीत पकडलेले मासे आणि संध्याकाळी सगळे मित्र एकत्र बसून केलेली धमाल, हेच तर खरं आयुष्य होतं. आज प्रत्येकजण आपल्या कामात, शिक्षणात आणि जबाबदाऱ्यांमध्ये व्यस्त आहे. मित्र दूर गेले, गाव मागे राहिलं, पण आठवणी मात्र कायम सोबत राहिल्या. आज शिक्षण किंवा नोकरी, इतर कारणासाठी अनेक जण आपले गाव सोडतात. गाव सुटते, पण गावच्या आठवणी कधी सुटत नाही. शाळेची घंटा, मित्रांसोबत केलेली धमाल, शेतातील मोकळी हवा, सण उत्सव, मंदिरातली आरती आणि गावातील प्रत्येक चेहरा मात्र कायम मनात कोरला जातो. शहरात सर्व सुविधा मिळतात, पण गावातली आपुलकी, प्रेम, नाती इथे कदाचित अनुभवायला कमीच मिळते. म्हणूनच गावापासून दूर गेल्यावर गावची खरी किंमत समजते. आज आपण गावापासून दूर असलो तरी आपल्या संस्कृतीचा, मातीचा आणि माणुसकीचा अभिमान ठेवूया. संधी मिळेल तेव्हा आपल्या गावासाठी काहीतरी चांगलं करण्याचा संकल्प करूया. गाव सुटले असेल, पण गाव माझ्या मनातून कधी सुटणार नाही. माझी ओळख, माझे संस्कार आणि माझे अस्तित्व या मातीशी जोडलेले आहेत. धन्यवाद.